तालुक्यातील अबोणा येथे बाजारपेठेतील सराफाच्या दुकानावर दरोडा टाकून 11 कुलपे लावलेले शटर वाकवून सुमारे 4 लाखाचे सोन्या चांदीचे दागदागिने ठेवलेली 600 किलो वजनाची लोखंडी तिजोरीच उचलून नेल्याने खळबळ उडाली. अबोणा चौफुलीवरील उमेश गणपत दुसाने यांच्या माऊली ज्वेलर्सवर गुरुवारी पहाटे 3 सुमारास दरोडा पडला. दुकानाच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी सीसीटीव्हीची नजर असूनही दुकान फोडले गेले. या घटनेत रोख रक्कम सोन्या चांदीचे दागिने मिळून अंदाजे 5 ते 6 लाखाचा ऐवज चोरीला गेल्याची माहिती सराफ दुकानाचे मालक उमेश दुसाने यांनी दिली. काढून नेले, पूर्ण तिजोरीच्या तिजोरी उचलून नेलेली. माझं माझ्या चोरीचा तपास. दुकानातील सीसीटीव्हीत 3 दरोडेखोर कैद झाले. ते मराठी हिंदी भाषेत बोलताना फुटेज मध्ये दिसत होते. चौकुल्यातील सीसीटीव्हीत दरोडेखोरांची सफेद रंगाची बोलेरो गाडी संशयास्पद रित्या फिरताना आढळून आली आहे. पोलीस उपाधीक्षक सदाशिव वाघमारे यांनी घटनास्थळी पाहणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करण्यात आला. नाशिकहून श्वान पथक बोलावण्यात आले होते. 2 वर्षापूर्वी याच गल्लीतील पृथ्वीराज जाधव यांचे सराफ दुकान फोडण्यात आले होते. त्या घटनेचा अद्याप तपास लागलेला नाही. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी.